सावंतवाडी नगर परिषद निवडणुकीसाठी 7 अपक्षांनी नामनिर्देशन पत्र कायम ठेवलंय। त्यांना चिन्हाचं वाटप करण्यात आलं। नगराध्यक्ष पदासह 2 नगरसेवक पदासाठी 5 असे 7 अपक्ष उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत। शहरात अपक्षांचाही मोठा जोर आहे। यात नगराध्यक्ष पदासाठी अन्नपूर्णा कोरगावकर यांना मेणबत्ती आणि निशाद बुराण यांना बॅट चिन्ह मिळालंय। नगरसेवक पदासाठी फरीदा बागवान फुटबॉल, समीउल्ला ख्वाजा कोट, बबलू मिशाळ नारळ, सुरेश भोगटे नारळ, लतिका सिंग कब्बशी चिन्हाचं वाटप करण्यात आल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दिली आहे। सावंतवाडी नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये जेवढे पक्षाचे उमेदवार आहेत तेवढाच दबदबा आणि तेवढीच हवा अपक्षांची सुद्धा आहे। 7 अपक्ष उमेदवार हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत। त्यातले 2 नगराध्यक्ष पदासाठी आहेत तर 5 नगरसेवक पदासाठी आहेत। त्यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी ज्या उमेदवार आहेत त्यामध्ये माजी उपनगराध्यक्ष अन्नपूर्णा कोरगावकर आहेत, या रिंगणात आहेत। आज सगळ्याच अपक्षांना त्यांचं चिन्ह वाटप झालं आणि अन्नपूर्णा कोरगावकर यांना यामध्ये मेणबत्ती चिन्ह त्यांनी मागितलं होतं आणि त्यांना ते मिळालेलं आहे। त्याचबरोबर निशाद बुराण या नगराध्यक्ष पदासाठीच्या अपक्ष उमेदवार आहेत, त्यांना बॅट हे चिन्ह मिळालेलं आहे। त्याचबरोबर नगरसेवक पदासाठीचे जे उमेदवार आहेत 5 त्यामध्ये फरीदा बागवान यांना फुटबॉल चिन्ह मिळालं आहे, समीउल्ला ख्वाजा यांना कोट चिन्ह, तर बबलू मिशाळ आणि सुरेश भोगटे या दोघांनाही वेगवेगळ्या प्रभागातून हे लढतात, त्यांना नारळ हे चिन्ह या ठिकाणी मिळाले। तर लतिका सिंग यांना कब्बशी हे चिन्ह मिळाले। या सगळ्या अपक्षांना आपापली चिन्ह मिळालीत। खरं तर फक्त 5 ते 6 दिवस त्यांच्या हातात आहे हे चिन्ह मतदारांपर्यंत पोहोचवण्यासाठी। त्यामुळे अपक्ष उमेदवार हे चिन्ह कशा पद्धतीनं मतदारांपर्यंत पोहोचवतात, या कमी वेळात ते सगळ्या मतदारांपर्यंत कसे पोहोचतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे। पण पक्षांतर्गत बंडखोरीचा फटका हा अपक्षांच्या माध्यमातून भाजप असेल, शिवसेना असेल यांना बसताना पाहायला मिळणार आहे। त्याचबरोबर नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष राहिलेले जे उमेदवार आहेत ते किती मतं घेतात याच्यावर सगळं जे राजकीय गणित आहे तेही अवलंबून असताना पाहायला मिळणार आहे। त्यामुळे एकंदरीत पाहिलं तर अपक्षांना आज चिन्ह मिळालेली आहेत। त्यांच्यासमोर मोठं आव्हान हेच आहे की या कमी काळात जास्तीत जास्त मतदारांपर्यंत पोहोचणं। व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी।